सरपंच पदासाठी जो निवडून आलेलो आहे ते माझे मतदार आणि कार्यकर्त्यांच्या जीवाला आलेलो आहे। मी अपक्ष म्हणून सरपंच निवडणूक लढवलेली आहे। मतदारांना काय सांगणार? जो माझ्यावर विश्वास त्यांनी दाखवलेला आहे त्या विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही। त्यांची जी कामं असतील वाडीतील असतील गावातील असतील वैयक्तिक असतील यासाठी सदैव त्यांच्यासाठी मी तत्पर राहील। किती मतं पडली आणि किती मताधिक्याने निवडून आले? किती पडली? 763 मतं। 763 मतं पडली आणि 60 मतांनी मी विजयी झालेलो आहे। पिछाडीवर कुणाला सोडले? पिछाडीवर विरोधात कोण होतं? माझ्या विरोधात भाजपचे भाऊ प्रदीप मर्तल म्हणून होते, शिवसेनेचे अवधूत मालनकर होते आणि अपक्ष प्रणीत हिंदळेकर आणि ओंकार कदम हे होते। नाव कसं आपलं? राजन रामचंद्र परब। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।